नमस्कार, मी लतिका। आज आपण कोळंबीचा झणझणीत रस्सा बनवणार आहोत आणि झटपट बनवणार आहे। त्यासाठी बघा ही 600 ते 700 ग्रॅम बघा कोळंबी घेतलेली आहे, साफ करून आणलेली आहे, स्वच्छ अशी मोठे मोठे आहे बघा। त्यासाठी 2 मोठे आकाराचे कांदे एकदम बारीक कापून घेतलेत बघा, असे बारीक कापायचे। आणि ह्याच्यामध्ये थोडंसं सुक्क खोबरं आहे, अर्धा इंच आलं, 1 लसणाची गड्डी, 2 हिरव्या मिरच्या कुटून घेतलेल्या आहेत। टोप गरम करायला ठेवलाय, त्यामध्ये आपण तेल टाकून घ्यायचं। तेल 1 पळी टाकणार आहे, तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा। तेल चांगलं गरम होऊन देऊया। तेल गरम झालेलं आहे, छोटा अर्धा चमचा जिरे, कढीपत्ता आणि हा आपण कांदा जे बारीक एकदम कापून घेतलेला आहे, कांदा आपला हा चांगला भाजून घ्यायचा। कांदा बघा अशा प्रकारे भाजलेला आहे। त्याच्यामध्ये 2 चिमूट हिंग पावडर आणि हे जे कुटलेलं होतं ना मी खलबत्त्यामध्ये हे टाकायचं। तुम्ही हे मिक्सरला जरी बारीक केलं तरी चालेल, पण बिन पाण्याचं बारीक करायचं, त्यानं काय होतं चव छान येते अशी। आता हे पण मीडियम गॅसवर मी परतून घेते मिनिटभर। अशा पद्धतीत बघा परतून घेतलेलं आहे मीडियम गॅसवर। ह्याच्यामध्ये आता थोडीशी हळद टाकायची, हलवून घेऊया। आणि हे तंबाटी 2 तंबाटी मी बारीक कापून घेतल्यात, एकदम असं चॉपरमध्येच बारीक केलेले आहे ते। आता हे पण आपल्याला 1 मिनिटभर परतून घ्यायचे। परतून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये मिरची पावडर टाकायची, कलरवाली पण आहे आणि तिखटवाली आहे, 1.5 चमचा टाकलेली आहे। चवीनुसार मीठ, गॅस आपला बारीक केलेला आहे। 1 चमचा गरम मसाला पावडर। आता हे सगळं परतून घेऊया। परतून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे कोळंबी टाकायची आणि 2 चिंचेचे तुकडे बघा, ह्याच्या जागी तुम्ही कोकंबी टाकू शकता। आता हे परतून घेऊया आपण। परतून घेतलंय बघा, असं बारीक गॅसवर असं चांगलं ना तेल मसाल्याला पूर्ण सुटस्तवर परतून घ्यायचं असं। मी ह्याच्यामध्ये चिंचेचे तुकडे टाकले, तुम्ही कोकम टाका, कोकम टाकलं तरी चालेल। जिरे धने पावडर जरी टाकली 1 चमचा तरी पण चालेल, मस्त लागेल एकदम। आता ह्याच्यामध्ये आपल्याला कोमट पाणी टाकायचे बघा। हे तुम्हाला किती रस्सा पाहिजे त्याप्रमाणे आपण ह्याच्यामध्ये कोमट पाणी टाकायचं। आता हे मी मिक्स करून घेते आणि आता आपण हे शिजून देऊया। बारीक गॅसवर ठेवला होता बघा, आपला कोळंबीचा रस्सा मस्त असा झालेला आहे अशा पद्धतीत, आणि एवढा पातळ झालेला आहे। तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा जर घट्ट पाहिजे असला तर थोडं पाणी कमी करायचं, नाहीतर थोडंसं आटवलं तरी चालेल। ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेतो, कारण एवढा जर रस्सा ठेवला की नाही तर आपल्याला भातावर भाकरीवर असं कुस्करून वगैरे खाता येतं। पण 1 नंबर होतं, करून बघा अशा पद्धतीनं, चवदार असं छान असं होतं। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।